अनंत टी दे रिफ्रेश हमी। दाणोली येथील योगी संत श्री समर्थ सद्गुरू साटम महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्यास प्रारंभ झालाय। पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांनी दाणोली नगरीत मोठी गर्दी केली होती। सिंधुदुर्गसह गोवा, कर्नाटक मधील भाविक साटम महाराजांच्या समाधीस्थळी नतमस्तक झाले। पहाटे काकड आरती, अभ्यंग स्नान, बोभाटे बुवा यांचं कीर्तन आदी विविध धार्मिक कार्यक्रमांची मांदियाळी सुरू होती। सावंतवाडी संस्थानचे राजेसाहेब श्रीमंत खेमसावंत भोसले यांच्या हस्ते साटम महाराज समाधी पूजन आणि विधिवत पाद्यपूजा करण्यात आली। विविध धार्मिक कार्यक्रम संपूर्ण दिवसभर पार पडणार असून रात्री सवाद्य पालखी मिरवणूक आणि देवेंद्र नाईक प्रस्तुत चेंदवणकर दशावतार मंडळ चेंदवण यांचा महिमा जगन्नाथ पुरीचा हा ट्रिक्सीन युक्त दशावतार होणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।